ग्रामपंचायत निवडणुका पार पडल्या. आता पारने नगरपंचायतची रणधुमाळी सुरू होणार असून पारने नगरपंचायत निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांनी दिवाळीपासूनच तयारी सुरू केली आहे. उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांनी आपल्या नेत्यांकडे फिल्डिंग लावली आहे. विविध कार्यक्रमांच्या तसेच हळदी कुंकू समारंभाच्या माध्यमातून इच्छुकांनी मतदारांशी थेट संपर्क सुरू केला आहे. राज्यात महाविकास आघाडी असली तरी पारनेरमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असा सामना रंगणार आहे. या निवडणुकीत भाजपाची भूमिका ही महत्वाची राहणार आहे. संपूर्ण राज्यात नुकत्याच ग्रामपंचायत निवडणुका पार पडल्या. अद्याप सरपंच उपसरपंच निवड झाली नाही. त्यातच राज्यांमधील विविध जिल्ह्यातील 95 नगर परिषदा तसेच नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका येत्या एप्रिल किंवा मे महिन्यात होण्याची शक्यता आहे. यासाठी राज्य निवडणूक आयोगाने संबंधित नगरपंचायत नगर परिषदांना मतदार यादी प्रसिद्ध करण्याचे आदेश दिले आहे. या नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील पारनेरसह अकोले, कर्जत, जामखेड, शेवगाव या नगरपरिषद व नगर पंचायतींचा समावेश आहे. दिनांक 15 फेब्रुवारी रोजी प्रभाग निहाय प्रारूप मतदान यादी प्रसिद्ध करणे तर दिनांक 15 ते 22 फेब्रुवारी या काळात प्रारूप मतदान यादीवर हरकती व सूचना दाखल करण्याच्या तर 1 मार्च रोजी अंतिम प्रभाग निहाय मतदान यादी अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करणे आणि 8 मार्चला मतदान केंद्राची यादी प्रसिद्ध करणे तर मतदान केंद्र निहाय मतदान यादी प्रसिद्ध करणे असा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने संबंधित नगर पंचायत नगर परिषद यांना दिलेली आहे. मतदान याद्या प्रसिद्ध करताना निवडणूक आयोगाने मार्गदर्शक सूचना केल्या आहेत. त्यामध्ये मतदान यादी प्रसिद्ध करताना दुबार नाव वगळणे, रहिवाशी सोडून गेल्याची नावे वगळणे, विधानसभा निहाय मतदान आहेत किंवा नाही याची तपासणी करणे, दुसऱ्या प्रभागातील मतदान चुकून अंतर्भूत झालेले संबंधित प्रभागातील विधानसभा मतदान यादीत नाव असून संबंधित प्रभागाच्या मतदान यादीत नाव वगळण्यात आली असल्यास अशा मतदारांची नावे समाविष्ट करणे आदींसह विविध सूचना नगर पंचायत नगर परिषद यांना राज्य निवडणूक आयोगाकडून करण्यात आल्या आहे. नगर पंचायतीच्या प्रारूप मतदार याद्या यापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आल्या आणि त्यात अनेक दोष आढळले होते. त्यावर मायभूमी न्यूजने वेळोवेळी प्रकाश टाकला होता. ब्युरो रिपोर्ट, मायभूमी न्यूज, पारनेर. अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडीची अपडेट पाहण्यासाठी मायभूमी न्यूज आवाज जनमनाचा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.